नमस्कार. सडेतोड नाईक करवणी तुमकां सगळ्यांक येवकार दिता. आज आमचे बरोबर आसात माणिकराव ठाकरेजी, जे महाराष्ट्रातून हांगा काँग्रेसचे प्रभारी म्हणून आयल्यात. काँग्रेस ऐन निवडणुकीच्या वेळार तांकां हांगा काँग्रेसीन नेमल्यात प्रभारी म्हणून. आनी वेंचणूक तर आतां केन्नाय जावंक शकता. फुडले 1-1.5 म्हयने भितर ही वेंचणूक जाहीर जातली, वेंचणूक जातली. आनी भाजप ज्या तयारेन ही वेंचणुकेन देवला ती तयारी पळयत जाल्यार आमकां दिसता की सामके दोनूय जागे गोंयांतले जिखपा खातीर ताणें पेंगट बांदला. अशे वेळार काँग्रेस कितें करतली? काँग्रेसीन गटबाजी आसा, काँग्रेसीन प्रत्येकाचें तोंड वेगळे कडेन आसा. काँग्रेसचे उमेदवार ठरना, काँग्रेसच्या वेगवेगळ्या फाट्यांच्यो बसका जावपाक आशिल्ल्यो त्यो जायनात. ह्या पार्श्वभुमीचेर आयची माणिकरावजी ठाकरे हांची मुलाखत खूप महत्त्वाची आसा अशें हांव मानता. ठाकरे साहेब, तुम्हाला गोमंतकच्या TV स्टुडिओमध्ये आम्ही तुमचं स्वागत करतो. थँक्यू. तुम्ही आजच मुंबईहून आलात आणि ताबडतोब तुम्ही मडगावमध्ये जाऊन सभा घेतली आणि ताबडतोब तुम्हाला आम्ही या मुलाखतीसाठी बोलवलं आणि तुम्ही छानपैकी इथं आलात. म्हणजे मडगावहून पणजेला आलात, आमच्या स्टुडिओमध्ये आलात. तर तुम्हाला सर्वप्रथम तुमचे मी धन्यवाद तुम्हाला देतो. थँक्यू. ठाकरे साहेब, आम्हाला सांगा की तेलंगणाहून तुम्हाला गोव्याला पाठवलेलं आहे. तेलंगणामध्ये गोव्यासारखीच किंबहुना गोव्यापेक्षा वाईट परिस्थिती होती असं मानलं जातं. तरी तुम्ही वेगवेगळ्या गटांना बरोबर घेतलं, वेगवेगळ्या तिथल्या पक्षांशी जे भाजपच्या विरोधात होते त्यांना जवळ केलं. हे जे काही कौशल्य आहे तुम्ही कसं साध्य केलं? शेवटी पक्ष म्हटलं की कमी अधिक प्रमाणामध्ये वाद असतात, काहीतरी एक राजकीय संघर्ष सगळीकडे असतोच. राजकीय संघर्ष सगळीकडेच असतो आणि त्यामध्ये एकच असतं, कम्युनिकेशनचा जो भाग आहे तो महत्त्वाचा असतो. सगळ्यांशी कम्युनिकेशन ठेवलेत आणि सगळ्यांना विश्वास दिला की आम्ही सगळ्यांसोबत सारखे सगळ्यांना एका नजरेने पाहू. आणि तो विश्वास नेतृत्वांकडून येणं गरजेचं असतं. आणि मला तरी वाटतं की तेलंगणासारख्या स्टेटमध्ये की तिथे फार आम्ही सोनियाजी गांधींनी ज्यावेळेला तेलंगणा वेगळा करण्याचा निर्णय घेतला, तर आंध्रमध्ये तर जवळजवळ लोकांची एक नाराजी असल्यामुळं पक्षाला फारसा वाव तिथे नव्हता. परंतु तेलंगणा हे काँग्रेसकडेच यायला पाहिजे होतं असं आमची सततची भूमिका होती. परंतु दोन्ही वेळा KCR म्हणून त्या ठिकाणी जे मुख्यमंत्री राहिले, 10 वर्ष पण मुख्यमंत्री राहिले. आणि यावेळेलासुद्धा त्यांनी TRS BRS केल्यानं पूर्ण देशामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुढे होर्डिंग्स, सगळ्या निवडणुका लढणार, तसे ऑफिसेस आणि राजस्थान म्हणजे इव्हन आपल्या मध्य प्रदेशमध्ये सुद्धा त्यांनी असे पाय पसरवायला सुरुवात केली होती. आणि त्यांना हरूच शकत नाहीत. देशामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग कोणी मुख्यमंत्री असेल, फायनान्शियली स्ट्रॉंग आणि अशा प्रकारचं प्रोजेक्शन मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर त्यांनी जे मांडणी केली होती, प्रचार केला होता, त्यामुळं अशक्य असं सर्वांनाच वाटत होतं. माझ्या मित्रांनी सांगितलं की तेलंगणा कशाला घेतलं, तर तुम्ही कुठलं तरी दुसरं राज्य मागून घ्या, अशा प्रकारे सगळ्यांच्या भूमिका होत्या. पण मी सांगितलं की नाही, मी संघटनेमध्ये युथ काँग्रेसमध्ये 7-8 वर्षेपर्यंत राज्याचे अध्यक्षपद बसवलं. त्यानंतर काँग्रेसमध्ये 7-8 वर्षपर्यंत मी संघटनेमध्ये अध्यक्ष म्हणून राहिलो महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये. त्यामुळे आपण तिथे परिवर्तन काय घडून आणण्याकरता ज्या गोष्टी आवश्यक आहेत, जसं एकत्र सर्वांना करणं, सगळी नेत्यांना एक विश्वास देणं की मी सगळ्यांसोबत आहे, कोणती एक कल्ली भूमिका माझी राहणार नाही, जो काम करेल त्यांना मी पुढे घेऊन जाईल. आणि मग जानेवारी 4 तारखेला माझी नेमणूक झाली होती. 1 वर्षपर्यंत मी राहिलो जवळजवळ. त्याच्यामधले 10.5 महिने मी प्रत्यक्ष तेलंगणामध्ये हैदराबादला राहिलो. म्हणजे कोणी कोणी प्रभारी जो आहे ना, काँग्रेसचा तो प्रॉब्लेम आहे. गोव्यामध्ये जे येतात ते उडते येतात, उडते परत जातात. नाही, आता ते हे शेवटी पार्लमेंटच्या निवडणुका ऐन तोंडावर आलेल्या आहेत. परंतु याच्यामध्ये आम्ही सगळ्या बाजूनी प्रचाराकरता प्रश्न मला तेलंगणाच्या संदर्भात गोव्याशी निगडीत असा प्रश्न विचारावा असं वाटतो. तो असा की तेलंगणामध्ये एवढं यश संपादन केल्यानंतर तुम्हाला एक मोठं राज्य देण्याऐवजी गोवा छोट्या राज्यामध्ये का? आता मी तुम्हाला सांगितलं पहिलेच की मी जवळजवळ 11 महिने तिथे थांबलो. दिवाळी, दसरा तिथेच सगळं केलं. म्हणजे आणि त्याच्यामुळं मला एकदम मोठं राज्य देऊन, कारण सगळे राज्य 2-3 पक्षामध्ये आपण पराभव झालेला, तिथे हे नाही राहणार. साऊथचे देण्यामध्ये हे नाही आहेत, कारण तिथे फारसं काही
बाकी पॉलिटिक्स आणि तिथलं पॉलिटिक्स थोडंसं वेगळं असतं. तामिळनाडू असेल किंवा मग आंध्र असेल, केरळ असेल, म्हणून वरची राज्य 2-4 राज्य अशी तात्काळ काही करण्यासारखं नव्हतं, कारण नुकत्याच निवडणुका होऊन गेलेल्या त्या ठिकाणी. म्हणजे फार काही करण्यासारखं नव्हतं. परंतु इथे थोडं काही दिवस माझ्या पद्धतीनं मला हळू डेव्हलप करता येईल. 2-2.5 वर्षापर्यंत विधानसभेला आहे, तर आम्ही या ठिकाणी गव्हर्नमेंट 100% आणू. हो, मला सांगा की तुमच्या पूर्वी इथं जे होते मणिकम टागोर यांनी वेगवेगळे काँग्रेसचे गट एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले नाहीत. त्याने जे काही पक्ष बांधणीचं काम सुरू व्हायला पाहिजे त्याकडे दुर्लक्ष केलं. सो असं तुम्हाला एक जो आता, आणि लोकसभा निवडणूक तर आता अगदी येऊन आता काही दिवसात निवडणूक जाहीर होण्याची दिसते. तुम्हाला वाटतं का हे सगळं काँग्रेसची नेत्यांची वेगवेगळी असलेली तोंड, भाजपनं आक्रमक केलेलं संघटनात्मक कार्य, हे सगळं नाही, मध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे की फार इथे वाद नाही आहेत, माझं स्पष्ट मत आहे. ओके. गैरसमज मोठ्या प्रमाणामध्ये पब्लिकली किंवा तशा पद्धतीनं शंका या आहेत, परंतु त्या शंकेचं निरसन लवकरच होईल. म्हणजे कुठेही कोणीही प्रमुख पक्षामधून जातो आहे, तो असा बोलतो आहे, तो फेवरेबल बोलतो आहे, हे सगळे इंटरनल सगळ्या गोष्टी असतात. बरोबर. परंतु समजावून घेतला आणि त्यांना जर विश्वास दिला तर सगळी काम करतात. आणि मला तरी वाटतं की गोव्यासारखी चांगली परिस्थिती इतर ठिकाणी थोडी कमी आहे. छान. इथं कॅडर आहे. ओके. म्हणजे प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये मतदार आहेत, त्या ठिकाणचे काम करणारे चांगले वर्कर आहेत. फक्त यांच्यामध्ये एकजुटीने सर्वांनी काम करायला पाहिजेत आणि तसे प्रोग्राम द्यायला पाहिजेत. शेवटी कार्यकर्त्यांना काय असतं, प्रोग्राम जर त्यांना दिले आणि नेहमी कार्यरत ते राहिले तर मग विनाकारण एक दुसऱ्यांच्या विरोधामध्ये काही चर्चा होत नाही, सर्वजण कामी राहतात. आणि आम्ही तेलंगणामध्ये तेच केलं आणि यशस्वी झालो. कारण ज्या लोकांना बाहेर काढून पब्लिकली सभा घेणं किंवा लोकांमध्ये मिसळणं, त्याकरता आम्ही एकही केलं. आणि तिथली प्रशासकीय किंवा संघटनात्मक बाबी आहे ते काही लोकांना त्याच्यामध्ये आम्ही उपयोगी आणलं. म्हणजे एक गोष्ट तुम्ही आता म्हटलं, तुम्ही तालुका पातळीपासून युवक संघटना अशा वेगवेगळ्या पातळ्यांवर काम केलं. प्रदेशाध्यक्ष तुम्ही होता अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये. पण तुम्हाला वाटत नाही का महाराष्ट्र आणि गोव्यामध्ये प्रामुख्यानं एक वर्तनामध्ये, एक प्रवृत्तीमध्ये फरक आहे? तो असं की महाराष्ट्रामध्ये एक प्रामाणिक असे कार्यकर्त्यांची फौज आहे, नेते पण पक्षाला बांधील असतात, अनेक वर्ष पक्ष न सोडलेले लोक. गोव्यामध्ये कोण येतो भाजपामधून, दुसऱ्या दिवशी तो मुख्यमंत्री बनतो, काही वर्षांनी सोडून जातो. इथं म्हणजे सुरुवातीला 10 जण सोडून गेले, नंतर 8 जण सोडून गेले. हे जे काही गोव्यामध्ये जे काही चाललं आहे भाजपचं, नाही, शेवटी कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने आणि प्रमुख नेत्यांच्या प्रयत्नानेच सत्ता प्राप्त होतं किंवा तिथं गव्हर्नमेंट तुम्ही स्थापन करू शकता. हो, हा विश्वास कार्यकर्त्यांना देण्याची गरज आहे की आमची सत्ता येणार आहे. बरोबर आहे. आम्ही मजबूतीनं पुढे गेलो पाहिजेत आणि तशा प्रकारचे कार्यक्रम देऊन जर आम्ही पुढे गेलो तर मला वाटत नाही की हा विचार मनामध्ये येऊ शकतील. कारण तेलंगणामध्ये सुद्धा आपल्याला माहीत असेल की आमचे फक्त 5 आमदार शिल्लक राहिले होते. एक्झॅक्टली. पहिल्यांदासुद्धा 24 आले, त्याच्यामध्ये 18 निघून गेलेत. दुसऱ्यामध्ये 2019 मध्ये परत त्या ठिकाणी 19 आलेत, 13 लोक निघून गेलीत. म्हणजे हे ज्या वेळेला काही लोक अशी असतात की सत्ता जिकडे आहे तिकडे जाण्याचा प्रयत्न करतात, पण निराश होतं. बरोबर. जेवढी म्हणून लोक तेलंगणामध्ये गेली त्याच्यामधलं एक सुद्धा निवडून नाही आलं. म्हणजे शेवटी जनता हे पाहत असतं की ज्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं, प्रामाणिकपणे ज्यांना आपण मतदान केलं की एका विचाराने मतदान केलं आम्ही, की सगळ्यांना घेऊन जाणारा पक्ष आहे, ते एकत्र सगळ्या धर्मातील लोकांनाच घेऊन जाणारा पक्ष आहे, त्यांच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. पण तुम्ही जर वेगळ्या प्रकारची भूमिका घेतली तुमच्या सत्तेसाठी किंवा पैशाच्या लोभापायी तर लोक माफ नाही करत. 5 वर्ष भोगून घेतात. गोव्याचं राजकारण आणि बाकीच्या राजकारणाचं, राज्यातील राजकारणाचं जर पाहिलं ना फरक, तो सगळं इथं मतदारसंघ छोटे आहेत. 20,000पासून 25,000पर्यंत मतदारसंघ. त्यामुळे 7-8 हजार लोकांना जर पकडलं, त्यांना पैसे दिले, वेगवेगळे आमिषं दाखवली, जे केलं जातं आता मागची 20 वर्ष किमान. त्यामुळे हे सगळे जे नेते आहेत ना ते पक्षापेक्षा मोठं झालेले आहेत. आणि पुन्हा पक्ष बदलल्यामुळे
एक क्रेडिबिलिटीचा पण प्रश्न तो पक्षाला येतो. नाही, शेवटी विचारावर आधारित शेवटी मतदान होत असतं असं माझं मत आहे. पैसा हा वापरला जातो नाही असं नाही आहे. जसं मी तेच परत उदाहरण दिलं तुम्हाला, KCR जेवढा जो पैसा निवडणुकीकरता तो खर्च करतो, देशामध्ये कुठेही एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च होत नव्हता. आणि त्यांच्या संदर्भात समजलं जातं की त्याच्या तुलनेत ते म्हणजे कुठल्याही तुलनेमध्ये आम्ही त्या ठिकाणी हे नव्हतो. आणि सगळं करून त्यांनी शेवटी 65 जागा येणं, खरं पाहिलं तर आम्ही 90-92 जागेमधल्याच 65 जागा ते आहेत. खरं म्हणजे पूर्ण जनतेने त्यांना नाकारलं. जनतेंनासुद्धा असं वाटतं की बाबा ज्यावेळेला अशा प्रकारचा उपयोग होऊन आमच्या मताचं वेगळ्या प्रकारे त्याचं राजकारण केलं जातं, एक वेळा 2 वेळा मान्य करतात, तिसऱ्या वेळा नाकारतात. परंतु इथं क्रेडिबिलिटी आहे ना, काँग्रेसची क्रेडिबिलिटी. कारण सतत सुरुवातीला 10 जण, नंतर पुन्हा 8 जण, पक्षामध्ये केवळ आता 3 सदस्य राहणं, हे सगळं लोकांना शेवटी उबग नाही का येणार. शेवटी प्रवृत्ती जी आहे, हो, तर काही लोकांची प्रवृत्ती तशी असतंच. हो, आणि ते निघून जातात. पण ते सत्ताची लालसा, त्यांना पैशाची लालसा, ह्या गोष्टी असतात. परंतु उदाहरण ज्याने पैसे केले आहेत ते पैसे त्यांना सुरक्षित ठेवायचे असतात. आता 10 वर्षपर्यंत झालीत. बरोबर. आता 10 वर्ष लोकांनी पाहिलं की अशा प्रकारचं राजकारण गोव्यासारख्या ठिकाणी हे नाही आहे. बरोबर. कारण वेगवेगळ्या जाती धर्माची बांधव राहतात. सगळ्यांनी एकत्रपणे जर या ठिकाणी आपण राहिलो आणि सगळे मिळून मिसळून जर आपण त्या ठिकाणी राज्यामध्ये काम करत असू तर विकास होईल. आणि ज्या विचाराला आपल्या गोव्यामध्ये चालना देण्याची गरज आहे तोसुद्धा एक तो विचारसुद्धा चांगल्या पद्धतीने तर वर्कआउट करू शकेल. आता निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते. अंदाजे 1-2 महिन्यात निवडणूक होईल. अशा वेळी काँग्रेसची स्ट्रॅटेजी काय राहणार आहे? नाही, एक म्हणजे आता सुरुवातीच्यासारख्या निवडणुका राहिलेल्या नाहीत, हे मान्य करावं लागेल. की जसं पहिले तिकीट वाटप होतं आणि मग सगळेच जण गाड्या करतात, पोस्टर लावतात, घराघरात पॉम्पलेट वाटतात, हात जोडत फिरतात. आता तसे इलेक्शनचं दिवस गेलेली आहेत. बरोबर. आता निवडणूक खऱ्या अर्थानं लोकांपुढे आपण काय मांडणी करतो. सोशल मीडिया आता बडा पॉवरफुल आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये चेंजेस झालेले आहेत. प्रिंट मीडियासुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु या माध्यमातून आम्हाला नेमकं काय लोकांसमोर मांडणी करायची आहे, लोकांना काय पसंत आहे, तर त्या विचाराने लोकांपर्यंत घेऊन जाण्याची गरज आहे. या सगळ्या याचा वापर करून आणि हे सातत्यानं हे उभारावं लागेल. बरोबर. सोशल मीडियाचं तुम्हाला तशा प्रकारचं यंत्रणा उभारावी लागेल. मीडियाकरता रोज तुम्हाला लोकांमध्ये जे गैरसमज असतात किंवा आपल्या पक्षाबद्दलच्या अपोजिशनकडनं प्रचार केला जातो, चुकीच्या पद्धतीने लोकांना सांगितलं जातं, ते कुठेतरी खोडून काढण्याकरता मेहनतही करावं लागेल, दिवस रात्र वर्क करावं लागेल. बरोबर. घराघरापर्यंत तुमचा प्रचार गेला पाहिजे. एक महत्त्वाचं फरक मागच्या काही वर्षात लक्षात घ्यायला पाहिजे की BJP ही आता अगदी निवडणूक यंत्रणा बनलेली आहे. ते कार्यकर्त्यांना सतत एक निवडणूक संपल्याबरोबर दुसरी त्यांची निवडणूक येते, त्यानंतर वेगवेगळी कामं देतात. अशा तऱ्हेचं काम काँग्रेसकडे दिसत नाही. नाही, शेवटी RSSच्या आधारावर BJPचा डोलारा उभा आहे. आणि RSSच्या सुरुवातीपासून ती पद्धत आहे की खोटं बोला, रेटाने बोला, म्हणजे लोकांना खरं वाटतं. ही थेरी तुम्हाला कदाचित मागच्या वेळेचे अनुभव असतील. महाराष्ट्रामधलेही आम्हाला गणपती दूध पितो आहे म्हणून त्यांनी सांगितलं होतं. आणि मुख्यमंत्रीसुद्धा आमचे मनोहर जोशी गणपतीच्या तोंडाला दूध पेलं आणि गणपतीने दूध पेलत म्हणून बाहेरून ते चॅनलसमोर सांगत होते. आणि अशा पद्धतीने संपूर्ण जगामध्ये त्यांनी, जर महाराष्ट्रातच नाही देशामध्ये आणि जगामध्ये हे केलं, सिद्ध केलं की खरोखरच गणपती दूध प्यायला लागलेत, आमचे देव दूध प्यायला लागलेत. वास्तव होतं का नाही, परंतु भाग कशाचा, फक्त प्रचार आणि खोटं बोला पण रेटून बोला. हे RSSचे जे काही थेरी आहे तेच BJP घेऊन पुढे जात आहेत. नाहीतर BJPच्या संदर्भामध्ये जी काही आश्वासनं BJPने दिली, तर आज नरेंद्र मोदीजींनी जे सांगितलं सुरुवातीच्या काळामध्ये, ते विसरण्याकरता आता वेगवेगळे फंडे वापरून राहिलेत. कुठेतरी आता धर्म सगळ्यांकरता आहे. आम्ही आता हिंदू आहोत, आमच्याकरता हिंदूंचा धर्म आहे.
आम्हालासुद्धा राम असेल सगळं त्याबद्दलचं एक श्रद्धा आहे, सगळ्या हिंदूची श्रद्धा असेल, मुस्लिमांची त्यांच्या मोहम्मद पैगंबरावर श्रद्धा असेल, ख्रिश्चनामध्ये सुद्धा येशू ख्रिस्तावर असते, पण श्रद्धा. परंतु डेमोक्रेसीमध्ये या संविधानामध्ये काय म्हटलेलं आहे आपल्याला की आपापल्या ठिकाणी सगळ्या धर्माचं पालन केलं पाहिजे, पण राजकीय त्याच्यातून हे नको, वितृष्ट व्हायला नको, धर्माच्या नावाने वाद निर्माण व्हायला नको, म्हणून ही व्यवस्था संपूर्ण संविधानाने घालून दिली आहे. त्यालाच मोडण्याचा प्रयत्न लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी राम मंदिर आता त्याचं उद्घाटन होऊ घातलेलं आहे. सो हा जो काही आता माहोल बनतोय संपूर्ण देशभर, त्याचा काँग्रेसला काही धसका नाही ना वाटत. मंदिर आहे, श्रद्धा लोकांची आहे, तिथं जाणार लोक श्रद्धेनं त्या ठिकाणी हे करणार, परंतु श्रद्धेला त्या ठिकाणी राजकारणाचं वळण जर दिलं, परंतु भाजपनं आपल्या निवडणूक प्रचार मोहिमेचं सूत्र बनवलं होतं, मेन जाहीरनाम्यात त्याचं कारणच असं आहे की त्यांनी जे काही आश्वासनं दिलीत ती कुठल्याही पाहायला जाऊन नाही राहिलं. 2014च्या आश्वासनाचं काय झालं? 15 लाख रुपये लोकांच्या खात्यामध्ये मी जमा करतो नरेंद्र मोदीजीच म्हणाले, नंतर 2 कोटी दरवर्षीला नोकऱ्या देतो म्हणून ते म्हणालेत. हे कुठलं तरी आश्वासन ते पूर्ण करू शकले का? मग आता निवडणूक जिंकायची, आश्वासनं खोटी आश्वासनं द्यायची, ते आश्वासनं पूर्ण होत नाहीत म्हणून मग वेगळ्या पद्धतीनं राजकारण पुढे लोकांच्या पुढे आणायचं. जे काही सर्वेक्षण केलं जातं आहे निवडणुकीच्या पूर्वी, त्याच्यामध्ये मोदी हे एकमेव टॉलेस्ट लीडर आहेत अशा तऱ्हेची एक प्रतिमा तयार होते. त्या तुलनेने बाकीचे विरोधी नेते म्हणजे त्याने आश्वासनं दिलेली असतील, पाळलेली नसतीलही, परंतु अजूनही लोक ज्या अर्थी त्यांच्याकडे आकृष्ट होत आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे की प्रतिमा तयार करण्याचं काम ही मीडिया करते. इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, आणि त्यांचं जे काही संपूर्ण शासनाचा पैशाचा वापर स्वतः प्रतिमा तयार करण्याकरता करतं, म्हणजे वास्तव ते आहे का? हे जर मूळ प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला तर सगळेजण म्हणतील की नाही आहे. संपूर्ण देशामधल्या जनतेचा पैशाचा गैरवापर या ठिकाणी होतो आहे. वेगवेगळ्या जे काही संविधानात दिलेल्या जे व्यवस्था आहेत, जे ED सारखे CBI सारखे संस्था असेल, ते विरोधकांना संपवण्याच्यासाठी मार्गी लावलेले आहेत. मीडियाच्या माध्यमातून वाटेल तेवढा भरमसाठ पैसा करून आपली प्रसिद्धी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे फुगा आहे, हे काही वास्तव नाही आहे. फोडण्याचं सर्वात चांगलं व्यासपीठ हे राजकारणच होतं. राजकीय व्यासपीठाचा वापर भाजपच्या सगळ्या विरोधकांनी का केला नाही? सगळे पक्ष एकत्र का येत नाहीत? अजूनही इंडियाच्या नावे एकत्र येणारे पक्ष अजूनही त्यांची तोंड वेगवेगळ्या दिशेने, अजूनही हा जो काही बुडबुडा आहे तो फुटला का जात नाही? शेवटी एक बात स्पष्ट आहे की देशामध्ये विविध पक्ष आहेत. हो, पक्षाच्या भूमिका वेगवेगळ्या आहेत. हो, एक दुसऱ्याचे विरोधामध्ये लढलेले आहेत. त्यांना अस्तित्व, त्यांना प्रत्येकांना आपापलं टिकवून ठेवायचं असते. बरोबर. परंतु ह्यासोबतच अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं RSS म्हणा, नरेंद्र मोदी म्हणा, BJP ज्या पद्धतीनं संपूर्ण संविधानालाच पूर्णपणे संपवण्याच्या पाठीमागे आहेत, अशा प्रकारची व्यवस्था म्हणजे जे निर्माण करतायत ते सगळ्या ज्या यंत्रणा आहेत, जे लोकशाहीला पूरक अशा प्रकारच्या संविधानामधल्या ज्या व्यवस्था आहेत, त्याच पूर्ण संपवण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. तुम्हाला कुठल्या याच्यातून न्याय मिळेल? तुम्ही सुप्रीम कोर्टला न्यायाच्या माध्यमातून न्याय मिळत नसेल, CBI म्हणून अंतिम त्या ठिकाणी इन्क्वायरी हे असेल तर त्यांच्याकडनं कुठली इन्क्वायरी होऊन कोणावर त्या ठिकाणी स्पष्टपणे भूमिका नसेल, किंवा कुठले निवडणूक आयोग असेल, किंवा ह्या सगळ्या व्यवस्था जर संपवल्या तर मग संविधान काय शिल्लक राहणार? आणि संविधानच शिल्लक नसेल किंवा ठेवायचंच नाही तर डिक्टेटरशिप आणली पाहिजेत. मग धर्माच्या नावाने राजकारण करायचं, धर्म ही अफूची गोळी आहे, सर्वांना त्याची जाणीव आहे, त्यांनी राजकारण करायचं. मग विकासाच्या सगळ्या गोष्टी भरून जायच्या, मग त्याच्यावर कोणावर तरी अन्याय अत्याचार करत राहायचे. म्हणजे इतर देशामध्ये जसं चायनामध्ये डिक्टेटरशिप आहे, रशियामध्ये तशाच पद्धतीने व्यवस्था आहे, तशीच व्यवस्था आपल्या देशामध्ये निर्माण झाली पाहिजे. मी सर्व झालो पाहिजे, हा जो प्रयत्न चालवला आहे ना, एका बाजूला असे प्रयत्न, दुसऱ्या बाजूला जे काही राजकीय जो काही लढा जो विरोधी पक्षांनीच लढायला पाहिजे तो होत नाही. आता निवडणुका तोंडावर आलेल्या असताना गोव्यामध्ये भाजपनं केलेली मोर्चेबांधणी आणि काँग्रेसनं केलेली मोर्चेबांधणी, विशेषतः भाजपच्या वेगवेगळ्या स्तरावरती त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बैठका, तालुका लेवलपासून जिल्हा पातळीपर्यंत
त्यांनी संपूर्ण पहिली फेरी पूर्ण केलेली आहे. आता त्या आपल्याला तुलनेनं काँग्रेसचं कार्य अशा पद्धतीने जे व्हायला पाहिजे. आणि मला आता गोव्याची तर पूर्व माहिती फार नाही आहे, कारण मी काही पॉलिटिकली फार लक्ष ठेवून नव्हतो इथल्या व्यवस्थेसोबत. परंतु आता आमचे जे प्रयत्न आहेत, जे प्रांताध्यक्ष असेल, CR लीडर असेल, आमचे MLA आहेत, आणि मी कालच सगळे डिस्ट्रिक्ट वाईज मिटिंग्स घेतल्या, त्यामध्ये सगळे ब्लॉक अध्यक्षांशी बोलवून त्यांचे संवाद साधला की सर्वांच्या ठिकाणी आम्ही बूथ लेवलपासून ब्लॉक विधानसभा लेवलपर्यंत सर्व ही व्यवस्था आणखी मजबूतीनं पुढे नेल्याशिवाय आम्हालाही खात्री आहे की आम्हाला हे मजबूतीने न्यावंच लागेल. याच्यामध्ये काही मार्गच नाही. आम्हाला विजयी व्हायचं असेल तर मग खालपर्यंतची व्यवस्था आम्हाला मजबूत करावी लागेल. बरोबर. जे त्या ठिकाणी मदत करत नसेल त्यांना बाजूला करावं लागेल. बरोबर. शेवटी जनता तुमच्यासोबत आहे, हे वास्तव आहे गोव्याचं. बरोबर. आणि जनता तुमच्यासोबत असल्यावर त्यांना विश्वास देणं, त्यामुळे आम्ही आपले प्रश्न जे आहेत आम्ही सोडू, या सरकारने जे काही आश्वासनं दिली पूर्ण केली नाही ती आम्ही देण्याकरता भाग पाडू. हे आम्ही सातत्यानं लोकांपुढे जर राहिलो तर मला वाटत नाही की गोवेकर जनता या ठिकाणी BJP सारख्या सतत खोटं बोलणारं आणि फोडणं, पक्ष फोडणं, पैसे देणं, त्यांना आमिष देणं, अशा प्रवृत्तीला गोवेकर कधी साथ देतील असं मला वाटत नाही. काँग्रेसनं हल्लीच आपली निवडणूक समिती अपॉइंट केलेली आहे, परंतु आम्ही पाहतोय त्याच्यामध्ये गिरीश चोडणकर, रमाकांत खलप, फ्रान्सिस सार्दिन हे सदस्य आहेत जे ज्यांना उमेदवारीसाठी त्यांचा दावा आहे. तेच उमेदवार जर ते दावा करत असतील तेच समितीमध्ये राहणं उचित आहे का? पण याच्यामध्ये समिती ही पहिले स्थापन झालीत. आता त्याच्यानंतर आता ज्यांना उभं राहायचं असेल की पार्लमेंटला उभं राहायचं आहे, असेंब्लीला उभं राहायचं आहे, त्यामध्ये असं लिखित असं कुठे नाही आहे लिखित की त्यांनी उभंच राहू नये अशा पद्धतीनं. परंतु आमचा प्रयत्न असतो की जे कमिटीमध्ये आहेत त्यावेळेला त्यांना कमिटीमध्ये आम्ही बाहेरही बसू शकतो. त्यावेळेला जे त्यांच्या नावाची चर्चा ज्यावेळेला होतं त्यावेळेला काही त्याच्यामधला भाग नसतात ते. ओके. त्यामध्ये कुठेतरी त्यांना बाहेर थांबावं लागतं आणि मग त्यांच्याविषयीची चर्चा होतं. त्यामुळे त्याचे परिणाम काही त्या कमिटीवरच्या इतर सदस्यावर किंवा कमिटीच्या संदर्भात होतं असं नाही आहे. शेवटी हे उमेदवार फायनल करतात त्याची जी सिस्टीम आहे त्या सिस्टीमनेच आम्ही पुढे जातो. ही स्टेट पार्लमेंटरी बोर्ड आहे. ओके. आणि या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्टेट पार्लमेंटरी बोर्डची फार काही भूमिका नसते, कारण लिमिटेड नावं समोर असतात. त्यानंतर स्क्रीनिंग कमिटी असते, त्यानंतर CEC जे मेन कमिटी होईल, आपली कमिटी आहे दिल्लीला खारगे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली, ती कमिटी लास्ट फायनल करतं. त्यामुळे ह्या सगळ्या प्रोसेसने डेमोक्रेसी पद्धतीनं आम्हाला प्रोसेसने आम्ही पुढे जातो. तुम्ही उमेदवार निवडण्यासंदर्भात, उमेदवार निवडण्यासंदर्भात असं काही स्ट्रॅटेजी किंवा एखादी पद्धत गोव्यासाठी लागू करणार आहात? नाही, शेवटी पद्धत एकच, निवडून येणं क्रायटेरिया तर हा आहेच, मेन तर तो असलाच पाहिजे आणि तो आम्ही ठेवणारच. परंतु ह्या सगळ्या गोष्टी जमेच्या इतरांना आम्ही ब्लॉक अध्यक्षांपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत, डिस्ट्रिक्ट अध्यक्षांपर्यंत जे सिनियर लोक त्यांच्याशी सर्वांशी संवाद करूनच आम्ही फायनल करतो. कारण हा प्रश्न विचारण्यामागचं एक कारण आहे की गिरीश चोडणकर जे अनेक वर्ष पक्षाचं काम पाहत आहेत, प्रदेशाध्यक्ष होते, केंद्रीय समितीमध्ये ते आहेत, आता मणिपूरचे निरीक्षक म्हणून त्यांना निवडलेलं आहे. त्यांनी दक्षिण गोवा उमेदवारीवरती दावा केलेला आहे आणि दक्षिण गोवा हा पूर्वापार कॅथलिक बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गोव्यामधला अल्पसंख्याक घटक जो कॅथलिक हा राजकारणासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हा घटक सतत काँग्रेसच्या मागे उभा राहिलेला आहे. अत्यंत म्हणजे पहिल्या निवडणुकीपासून ओपिनियन पोलच्या काळात तर त्यानं खूप प्रामुख्यानं अशी महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. आजही तो कुठं आहे, तो भाजपच्या बाजूला जाणार नाहीच आहे. तर तो जर विरोधी पक्षाच्या मागं असेल तर तुमचा पक्ष दक्षिणेमध्ये कॅथलिक उमेदवाराला निवडून काढण्याबाबत काही भूमिका किंवा काही खास असं धोरण अवलंबेल का? त्यामध्ये जी प्रोसेस आहेत मी आपल्याला सांगितलेलं आहे की निवडून येणं हा सगळ्यात महत्त्वाचा आमच्यासमोरचा विषय आहे. आणि त्याकरता त्या भागामधल्या जनतेच्या ज्या काही भावना असतील त्यांचा आदर आम्ही जरूर करतो पक्ष म्हणून. आणि असं कोणी त्या ठिकाणी मी उमेदवार म्हणण्यापेक्षा जनता काय सांगतायत, जनतेला काय वाटतं आहे, त्यांच्याशी संवाद केल्यानंतर ज्यावेळेला नाव पुढे येतं
त्यावेळेलाच खऱ्या अर्थानं योग्य निवड होते असं माझं मत आहे. येस. म्हणून आम्ही खालपर्यंत जाऊन लोकांमध्ये चर्चा करतो. इथला एक महत्त्वाचा घटक असतो ते चर्च धर्म संघटना. हां, म्हणजे मरोहर पर्रीकरांपासून अनेक नेते निवडणुकीच्या काळात चर्च संस्थेला भेटतात, त्याची चर्चा करतात, सुसंवाद साधला जातो. काँग्रेस निरीक्षक म्हणून तुम्हाला वाटतं का तुम्ही जाऊ? अवश्य हे तर करणं भाग आहे. कारण शेवटी निवड योग्य होण्याच्या दृष्टिकोनातून जोपर्यंत जनमानसाच्या भावनेचा आदर होत नाही तोपर्यंत निवड योग्य होणारच नाही. खरं असं कुठलाही उमेदवार लादल्या जाणार नाही. जे योग्य असेल, निवडून येऊ शकत असेल अशाच उमेदवाराचं चयन करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही वर शिफारस करू. अंतिम निर्णय CECचा असतो. त्यांनी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष CEC मेंबर आहे, त्याच्यामध्ये अंतिम निर्णय घेतात. परंतु तिथपर्यंत जी आमची भूमिका आहे ते योग्य उमेदवारालाच पुढे नेण्याच्या संदर्भामध्ये आमची भूमिका इथले जे काही स्थानिक पक्ष आहेत जे काँग्रेसच्या बरोबर आहेत त्यांच्याशी सल्लामसलत, त्यांच्याशी चर्चा तुम्ही अंतर्गतदृष्ट्या अशी चर्चा सुरू केली असं कानावर आले? हां, चर्चा हे सुरूच राहणं. शेवटी राजकारणामध्ये सगळीच कार्यकर्ते प्रमुख नेते आहेत. चर्चा काही जरी असली तर त्यांच्या मनामध्ये आहे ते व्यक्त करतात आणि काही गोष्टी आम्हाला विचारावं लागतं. प्रादेशिक पक्षांना तुम्ही बरोबर घेणार आहात? याच्यामध्ये आमचं इंडिया जे आघाडीची जे काही हे आहेत पूर्ण देशामध्येच पार्लमेंटच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ते सगळेच जण एकत्र जावेत अशा प्रकारची अपेक्षा आहे आणि जातील एकत्रपणे. मला वाटत नाही कुठे आम आदमी पक्षाची दिल्ली आणि पंजाब संदर्भात काही चर्चा झाली आहे आणि त्याचा गोव्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो अशी चर्चा नाही. आता त्यांचं तिथे जी परिस्थिती ज्यांना अनुकूल असेल, निवडून येण्याकरता अनुकूल असेल, बरोबर, तिकडे साधारणतः तशा प्रकारचे निर्णय होतील. बरोबर. आणि मला तरी वाटते की याच्यामध्ये कुठे वाद येणार नाहीत. सगळे इंडिया आघाडीमधले सर्व प्रमुख पक्ष, त्याचे नेते हे एकत्रपणे एक निर्धार करून पुढे चाललेली आहेत. थोडं कमी अधिक गोष्टींकरता कुठे काही कोणी माझा शेवटचा प्रश्न असाच राहील की मुख्यमंत्र्यांनी हल्लीच म्हटलं आहे की या निवडणुकीमध्ये त्यांना 60,000पेक्षा जास्त मतं मिळणार आहेत. दोन्ही जागा ते मिळवतील. त्यांचे सगळे आमदार, सगळे मंत्री, कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. त्यांनी उद्दिष्ट ठरवून दिलेले आहेत. याबाबत तुम्ही काय म्हणाल? त्यानंतर मी प्रेस सांगितलं की लोकांच्या मनामध्ये खोट्या गोष्टी रुजवायच्या आणि हे रुजवायचं की आम्ही निवडून येऊन राहिलो आणि आम्ही 1,00,000 आणि 60,000 निवडून येणार. हे एक प्रचारचा फंडा आहे लोकांमध्ये मेसेज देण्याचा की आम्ही निवडून येऊन राहिलो. आता यांनीच स्वतः मुख्यमंत्र्यांनी जर त्या ठिकाणी सगळे हे दाबण्याचं हे केलं, 60,000 किती पडायचे कोणाकडे, तरी स्वतः त्या ठिकाणी दाबत असेल तर ते जनतेच्या मनामधलं त्यांचे सांगू शकेल. पण जनतेच्या मनात काय आहे हे मुख्यमंत्री झालेत म्हणून त्यांना सर्वज्ञ आहेत आणि जनतेचं मन मी त्या ठिकाणी स्पष्टपणे ओळखतो असं म्हणणं म्हणजे ते हास्यास्पद आहे. आणि हे त्यांना माहीत आहे की गोवा एक सगळे धर्मातील सगळी लोक या ठिकाणी आहेत आणि गोव्याकरता जे पंडित जवाहरलाल नेहरूपासून इंदिराजीपासून सातत्यानं या ठिकाणी गोवा याची संस्कृती, इथला इतिहास हा राहिला पाहिजेत. हेच प्रेम सुरुवातीपासून काँग्रेसचं गोव्यावर आहे आणि तशा प्रकारची भूमिका काँग्रेसच्या नेतृत्वानं वारंवार घेतलेली आहेत. तर गोवेकर जनता यावेळेला आम्हाला खात्री आहे की काँग्रेसच्या बाजूनं मतदान करतील. माणिकरावजी, तुम्ही मुद्दाम वेळ काढून आलात. तुमची सभा झाल्याबरोबर तुम्ही पणजीमध्ये आलात, आम्हाला मुलाखत दिली. गोमंतक TV च्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो. थँक्यू. बराबरी आहे. नमस्कार. नमस्कार.